आयज प्रबोधिनी एकादशी निमतान नार्वेच्या थळाव्यांनी नार्वे देऊळवाडो ते विठ्ठलापूर साखळे मेरेन पायी वारी केली। या वारीत बायलां, दादले, जाणटे, नेणटे, भुरगीं अशी 60 ते 65 लोकांनी उमेदीन वांटो घेतलो। तसेच सगळ्यांनी ज्ञानबा तुकारामाच्या जयघोषान उमेदीन दिंडी घातली। या वारी उपरांत आता थळाव्यांची उमेदी वाडोवन परत आषाढी एकादशी वारी करपाचो हेत नार्वेच्या लोकांचो आसतलो। आयकात वासुदेव बांदेकाराक। हरि ओम विठ्ठला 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 हरि ओम विठ्ठला देव मंदिरा मातीचा तुझी काळा नामली मातीचा तुझी तुझा आज प्रबोधिनी एकादशी म्हणजे कार्तिक एकादशी ह्या निमित्तान आमच्या वाड्यावयले काही भुरगे फुडें सरून एक वारी करपाची तेंच्या मनान इच्छा जाली। म्हणजे नार्वे देऊळवाडो प्रबोधिनी प्रांगणातून सकाळी 5 सुरू जाली ही वारी आणि आता आम्ही पंढरपूर म्हणजे आमचे साखळी हे गोव्यातले पंढरपूर मानले जाता ह्या ठिकाणी आम्ही आता हे सगळे वयतात वारीच्या निमित्तान। जवळ वारीक जवळ 65 लोक आसा सध्या आणि आमकां ह्या वारीक लागून आमचे गांवचे पंच म्हणजे नार्वेचे देऊळवाडा पंच तुकाराम गावडे तसेच सरपंच संदेश पार्सेकर हे ह्या वारीक सहभागी झाले आसा आणि ह्या वारी निमित्तान आम्ही आमच्या वाड्यावर एक प्रोत्साहीत अशें लोकांक उमेद कशी दिल्ली आसा की आता ही वारी जाली आपल्या फुडली आषाढी एकादशी आमी वारी करतले अशें आणि आमकां सप्तकोटेश्वर आणि पांडुरंगान खूबच आमच्या वाटेचेर वचून आमकां आशिर्वाद दिवचो। विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोहिला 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 गजर हरिनामाचा झेंडा रोहिला विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोहिला विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोहिला गजर हरिनामाचा झेंडा रोहिला विठूचा गजर हरिनामाचा रोहिला विठूचा गजर हरिनामाचा झेंडा